चाललेल्या शिमगोत्सवाची सांगता प्राटिकेने होते. वाईट शक्तींचा या गावातून नाश व्हावा यामागचा उद्देश असतो आणि त्यामुळे सर्वजण त्या त्राटिकेच्या बाजूने मशाले पेटून किंवा धावळा पेटून म्हणजे ही सगळी वाईट शक्तीचं रूप असतं. वाईट शक्ती जी आहे ती आमच्या गावातून पूर्णपणे नष्ट व्हावी अशा यामागचा उद्देश असतो. पिढ्यानपिढ्या याच पद्धतीने सुरू आहे. अच्छा. आणि आता ह्या उत्सवानंतर आता होळीची सांगता झाली. होळी सांगता आत्ताच झालेली आहे.
आपल्या ताटिकेचा वार्षिक विजेप्रमाणे वार्षिक केलेला किंवा आणि वर्षाचा वार्षिक त्याचप्रमाणे तू आज होळीचा त्या काय सुद्धा आपल्या ताटिकेचा वार्षिक विजेप्रमाणे वार्षिक समज घे केलेला वार्षिक आपला मान्य करून वर्षीचा वार्षिक पार पडेल तुझी आज खात्री पडेल. सकाळी 10 वाजता धावला की